तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशा नाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ अस्सल चव कोल्हापूरची चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी। मंत्री दीपक केसरकर यांचा वाढदिवस दोडामार्गमध्ये कार्यकर्त्यांनी मोठ्या उत्साहात साजरा केला। पाहूयात। आम्हाला दीपक भाईंचा अभिमान आहे, कारण सातत्याने गेली 3 टर्म ते या ठिकाणी आमच्या भागाचं प्रतिनिधित्व करत आहे आणि ते प्रतिनिधित्व करत असताना त्यांना 2 टर्म ही मंत्रिपदाची संधी मिळाली। त्या संधीचा त्यांनी आमच्या भागाच्या विकासासाठी चांगल्या प्रकारे उपयोग केला। आमच्या भागाचा विकास, दोडामार्ग तालुक्याचा विकास असू दे, सावंतवाडी तालुक्याचा विकास असू दे, हा त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्याला झालेला दिसतो। आता शिक्षण मंत्री पदाची धुरा सांभाळत असताना सुद्धा त्यांनी आपल्या कार्यकर्तृत्वाचा ठसा या ठिकाणी राज्यभर उमटवलेला आहे। सामान्य कार्यकर्त्यांची सुद्धा आपुलकीने चौकशी करणं, सामाजिक कार्यकर्त्याविषयी आपलं प्रेम व्यक्त करणं, त्याला आपलेपणा दाखवणं, हा जो गुण त्यांचा आहे तो घेण्यासारखा आहे। म्हणूनच सर्व जनमानसातील लहान लहान कार्यकर्ते सुद्धा त्यांच्यासोबत ते जोडले जातात, सामान्य कार्यकर्ते सुद्धा जोडले जातात, तो त्यांच्या ह्या गुणवैशिष्ट्यामुळे जोडले जातात आणि म्हणून गेली 3 टर्म ते सातत्याने या ठिकाणी आपली निवडणुकीच्या माध्यमातून या ठिकाणी निवडून येत आहेत। पुढची 4थी टर्म सुद्धा त्यांनी या ठिकाणी निवडणूक लढवावी आणि त्या ठिकाणी यशस्वी व्हावं। आम्ही सर्व कार्यकर्ते एकजुटीने एक दिलाने त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे राहू, त्यांना दीर्घायुष्य उत्तम आरोग्य लाभो अशा प्रकारची मी ईश्वरचरणी प्रार्थना व्यक्त करतो। संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आज वाढदिवस साप्ताहिकरित्या एक मोठा उत्सव म्हणून आपण या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये करत असताना की मनामध्ये एक ज्या काही आकांक्षा आहेत, मनोकामना आहेत, त्या आपल्या दीपक भाईंच्या माध्यमातून त्या आपल्या पूर्ण होतील अशी आशा या ठिकाणी मी व्यक्त करतो। हे दीपक भाई म्हटल्यानंतर एक संयम नेतृत्व, एक शांत प्रिय माणूस, प्रेमाने जग जिंकता येतं असा त्यांचा नेहमी आपल्या भाषणामध्ये जो उल्लेख असतो। त्याच स्थिती ज्यावेळी आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक मोठं सत्तांतर घडलं, त्यावेळी वास्तविक पाहता जेव्हा शिवसेना एखादा माणूस सोडतो आणि त्यावेळी इतिहास पाहता मोठे राजकारण, मोठे गोष्टी त्या संघर्ष जीवनामध्ये घडत असतात। परंतु ज्यावेळी दीपक भाईंनी या शिवसेनेचं सोडल्यानंतर नेतृत्व केलं, हे प्रदोपदी यांची निवडणूक ज्यावेळी केली तेव्हा संपूर्ण महाराष्ट्र हा शांत झाला आणि एका संयमी नेतृत्वाचं गुण आपल्या कोकणातील माणसाचं या ठिकाणी महाराष्ट्रभर किंवा देशभरामध्ये दिसलं आणि आपला हा संयमी माणूस आज आपल्या महाराष्ट्र नेतृत्व करतो आहे। आणि आज उद्या काहीतरी मोदी साहेबांची मीटिंग जी आहे त्या मीटिंग मध्ये किंवा आपल्या दीपक भाईंना त्या ठिकाणी बोलावलं गेलं, म्हणजे एक चांगलं एक संयम नेतृत्व, एक प्रतिभावंत एक आपला माणूस त्या ठिकाणी जातो आहे। हे आपल्या सगळ्यांची एक शान आहे आणि हा दीपक भाईंचा आपण त्यांचे कार्यकर्ते आहोत म्हणून मनाला अतिशय एक आपल्याला चांगली भावना या ठिकाणी व्यक्त करताना अतिशय आनंद होतो आहे। आज आपण इथे शालेय शिक्षण मंत्री यांच्या वाढदिवसानिमित्त उपस्थित राहिलेले आहोत। तर भाईंना वाढदिवसाची खूप खूप शुभेच्छा। 3 टर्म भाई इकडचं या भागाचं नेतृत्व करतायत। गेले मागची टर्म आणि ह्या टर्म मध्ये त्यांच्याबरोबर काम करण्याची मला संधी मिळाली। शिक्षण खात्यावर असताना सुद्धा शिक्षण आणि आरोग्य, आम्ही कुठलेही शिक्षणाचे किंवा आरोग्याचे प्रश्न घेऊन गेलो की दीपक भाईंनी नाही म्हटलं असं नाही। बरीचशी आमची उपकेंद्र मांगेली असेल, शिरंगे किंवा पाळियातले असे बरेचसे उपकेंद्रांना भरघोस निधी देण्याचं काम भाईंनी केलेलं आहे। शिक्षणवर असताना शिक्षक आम्हाला कुठे कमी पडत असतील किंवा शाळादृष्टीला निधी लागणारा असेल तर भाईंकडे तेव्हा वित्त खातं होतं, त्यामुळे आणि वित्त, त्यामुळे निधी आपल्याला दोडामार्गला कुठेही त्यांनी कमी पडू दिलेला नाही आणि दोडामार्ग तालुक्याचा विकास हा त्यांच्या माध्यमातून होत आहे। तर अशा दीपकबाईंना माझ्याकडून आणि आपल्या सगळ्यांकडून खूप खूप शुभेच्छा। त्या पुढच्याही टर्ममध्ये त्यांनी
भागाचं प्रतिनिधित्व करावं, याही पेक्षा मोठं खातं मंत्रिपदाचं त्यांना मिळावं आणि आपल्या भागाचा विकास व्हावा अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करते. आज आपण जिल्ह्यात बघितलं, जिल्ह्यामधले अनेक आमदार या ठिकाणी आहेत आणि त्यांच्यामध्ये आणि आपल्या नेत्यामध्ये जो बदल आहे तो खरोखरच घेण्यासारखा बदल आहे. कारण आपल्याला माहिती असेल, आज 3 टर्म या ठिकाणी 2009 ते आजपर्यंत जवळजवळ 15 वर्षाचा गाडा अनुभव ह्या मतदारसंघाचा आहे आणि सावंतवाडीचा इतिहास आहे या मतदारसंघाचा. कधी 2 टर्मच्या वर कोणी आजपर्यंत निवडून आलेलं नाहीये. आज 3री टर्म म्हणजे आपण ज्या ह्याच्यामध्ये म्हणतो की त्यांनी हे केलेली आहे, आपली काय म्हणतात त्याला, हॅट्रिक केलेली आहे. आणि आपण आता ह्या व्यासपीठाच्या माध्यमातून त्यांनी मागच्या वेळी त्यांनी सांगितलं होतं की यापुढे आपण निवडणुकीला उभं राहणार नाहीये. परंतु आज हा जर सगळा इतिहास आपण बघितला तर निश्चितपणे आपल्या या मतदारसंघामध्ये दुसरा आमदारकीच्या लायकीचा उमेदवार या ठिकाणी आपल्याला दिसत नाहीये. आणि आज पुढचा वाढदिवसाला आपण सामोरे जायच्या आधी या ठिकाणी निवडणुका लागण्याची शक्यता आहे. त्यामुळं भाईंचं कुठेतरी जर मन परिवर्तन झालं आणि जर त्यांनी म्हटलं किंवा आपण निवडणुकीला सामोरे जाणार नाही आहोत, तर ह्या त्यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी आपण सर्वांनी ठरवलं पाहिजे की त्याला चीअरअप करण्यासाठी सुद्धा ह्या येणाऱ्या कालखंडामध्ये आपण या ठिकाणी त्यांच्यामध्ये सार्थकपणे उभं राहिलं पाहिजे, जेणेकरून त्यांना वाटलं पाहिजे की मी ह्या लोकांसाठी, ह्या कार्यकर्त्यांसाठी मला या ठिकाणी निवडणूक लढवायची आहे. आणि हीच खरी गिफ्ट ह्या मला वाटतं ह्या वाढदिवसानिमित्त आपण सर्वांनी या कार्यकर्त्यांच्या रूपाने त्यांना दिली पाहिजे. आज आपण जर बघितलं की त्यांची वाटचाल जी आहे, आज महाराष्ट्राचे 2 नंबरचं नेतृत्व या ठिकाणी करत असताना पूर्ण महाराष्ट्रभर त्यांना फिरावं लागतं, पूर्ण महाराष्ट्राची या ठिकाणी काळजी घ्यावी लागते. आणि ते काही जण जे आपले विरोधक आहेत ते त्यांना पूर्ण एक आमदार म्हणून टार्गेट या ठिकाणी करत असताना सुद्धा आपण सर्वांनी ह्या गोष्टीचं थोडासा विचार विनिमय केला पाहिजे आणि त्याला सुद्धा प्रत्युत्तर देण्याचं काम आपल्या ह्या व्यासपीठाच्या माध्यमातून व्हावं अशी या ठिकाणी आपल्या सर्वांकडे अपेक्षा व्यक्त करतो. आपण सर्वजण या ठिकाणी आलात आणि आपल्या नेतृत्वाचा एक चांगला एक आदर्श या ठिकाणी आपण घेऊन जाऊन येणाऱ्या कालखंडामध्ये, 1 वर्षाच्या कालखंडामध्ये येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत त्या सगळ्या निवडणुका या ठिकाणी तालुक्यात भरघोस अशा प्रकारचं मतदान आपण देऊया असा संकल्प या ठिकाणी या अभिष्ट चिंतनाच्या बैठकीमध्ये आपण करूया. आणि दीपक भाईंना तुमच्या सर्वांच्या वतीनं, आमच्या वतीनं एक अभिष्ट चिंतन त्यांचं जे जीवन आहे ते निश्चितपणे आरामदायी हो, आपल्या सर्वांसाठी सुखकर त्यांच्या माध्यमातून हो अशा प्रकारची ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि आपण सर्वजण उपस्थित राहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो. हा सगळा तुमचा आमचा सन्मान आहे मित्र. आपण आज पाहतो एवढं सगळं काम करत असताना आज राज्याच्या 2 नंबरचं मंत्रिपद त्यांच्याकडे आहे. 2 नंबरचं मंत्रिपद करत असताना पक्षामध्ये सुद्धा मुख्यमंत्र्यानंतर 2 नंबरचं पक्षामध्ये जे स्थान आहे ते स्थान दीपकभाईंचं निर्माण झालेलं आहे. आणि हे स्थान निर्माण करत असताना तुमची सुरुवात त्याच्यासाठी सगळी तळमळ मेहनत आहे. ही मेहनत गेली 15 वर्षामध्ये 3 वेळा ते निवडून आले. त्या निवडून येताना प्रत्येक गावागावातल्या कार्यकर्त्यांनी आपल्याप्रती या ठिकाणी काम केलेलं आहे. दीपकभाई निवडून आल्यानंतर आपला सन्मान होणार आहे. दीपकभाई निवडून आल्यानंतर आपण सुद्धा कोणतरी असणार आहोत हा भूमिका घेऊन कार्यकर्त्यांनी गावागावामध्ये, घराघरामध्ये जाऊन या प्रचार विचार केलेला आहे. आज पाहतो आपण की अनेक विरोधक या ठिकाणी वेगवेगळे विषय घेऊन आक्रमण करत असतात आणि आक्रमण करत असताना ते कसे दीपकभाईंना या ठिकाणी करत असतात की दीपकभाई येत नाही, दीपकभाई कार्यक्रमाला भाग घेत नाही. परंतु मित्र आपण पाहतो की ज्यावेळी राज्याची जबाबदारी, देशाची जबाबदारी एका माणसावर असते त्यावेळी तुमची आमची जबाबदारी आहे की तुमच्या आमच्या जबाबदारीमध्ये या ठिकाणी कार्यकर्ते म्हणून गावातील लोकांना, गावातील कार्यकर्त्यांना समजून सांगणं, गावातील लोकांना हा विषय काय आहे तो समजत असेल तर त्यांची पूर्ण माहिती देणं ही आपली जबाबदारी आहे. आज हे करत असताना दोडामार्ग तालुक्याचं नाव, दोडामार्ग तालुक्याची विकास करण्याची जवळजवळ 10 वर्षामध्ये मोठ्या प्रमाणात पहिल्या प्रथम ज्यावेळी वित्त मंत्रालय दीपकभाईंकडे आल्यानंतर मोठ्या प्रमाणात बजेटचा निधी, जो निधी कधी दिसतच नव्हता या भागामध्ये, असा निधी या तालुक्यामध्ये या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मिळाला. वेगवेगळे रस्ते बघा, वेगवेगळ्या ग्रामीण भागातले रस्ते कुठे जर मताचा आहे ह्याच्यापूर्वी लोकांनी विचार करा मताचा केला, त्या गावात मतं किती पडतात, त्या गावात मतदान आहे किती, असा विचार करून निधी देतो. असा विचार दीपकभाईंनी कधीही केला नाही. एक माणूस जो दीपकभाईंच्या विजन आहे त्या विजनचा माणूस आहे तो त्याच्या बाजूने राहिल्यानंतर राजकारणाची कुठलीही परिस्थिती आली तरी तो वरच राहणार आहे याची खात्री आम्हाला आहे. आणि ही खात्रीमुळे त्या ठिकाणी या जिल्ह्याचा, या तालुक्याचा विकास प्रक्रियेमध्ये विकास करायचा असेल, या तालुक्याला पुढे न्यायचा असेल तर सगळ्यांनी दीपकभाईंच्या पाठीमागे राहायचं आहे. आणि दीपकभाईंच्या पाठीमागे राहत असताना आज त्यांचा 68वा वाढदिवस त्या ठिकाणी
चांगल्या प्रकारे संपूर्ण जिल्ह्यामध्ये साजरा होत आहे. आपण या ठिकाणी केक कापून या ठिकाणी वाढदिवस साजरा करणार आहोत. तर त्यांच्या पूर्ण राजकीय कारकिर्दीला त्यांना दीर्घायुष्य लाभो आणि चांगलंच आयुष्य लाभो असं या ठिकाणी चिंतन करतो. दीपकबाईंच्या वाढदिवसानिमित्त जळगाव तालुक्यामध्ये वाढदिवस सप्ताह म्हणून या ठिकाणी विविध कार्यक्रमातून साजरा केला जाणार आहे. तरी सर्व शिवसैनिक पदाधिकारी यांनी या प्रत्येक कार्यक्रमासाठी हिरी देण्या जबाबदारीने या ठिकाणी उपस्थित राहून तो कार्यक्रम करायचा आहे. Happy birthday to you. Lord bless you. May the good Lord bless you. Happy birthday, dear Deepak. हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर. लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईव्हचं मोबाईल ॲप.